तर आज आपण बनवलेला आहे मराठवाडा स्पेशल काळं चिकन। त्याचा मसाला कसा काढायचा तर छोट्या छोट्या टिप्स मी यामध्ये सांगितलेल्या आहेत, ज्याने तुम्हाला अस्सल मराठवाडा स्पेशल चिकन काळं खायला मिळणार आहे। चला तर आपण याची डिटेल रेसिपी बघूया। सुरुवातीला मी 1 वाटी खोबरं आणि छोटे 5 कांदे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, लसूण, आलं हे सगळं असं गॅसवर भाजून घेतलंय। तर गावाकडे काय केलं जातं, हेच सगळं चुलीमध्ये भाजलं जातं, तर तीच चव आपल्याला आणायची आहे। त्याच्यामुळे आपण हे डायरेक्ट गॅसवर कमी गॅसवर ठेवायचं आणि भाजून घ्यायचं। तर एकीकडे आपण चिकन पण घेतलंय, तेल, मीठ, हळद आणि धणेपूड असं टाकून आपण चिकन शिजवून घेतलंय। ते तुम्ही तुमच्या पद्धतीने कसंही शिजवून घेतलं तरी चालणार आहे। फक्त तुम्हाला रशाची चव ही असेल तर हा मसाला काढा। तर इथे आपण सगळे जे व्यवस्थित भाजून घेतलंय, खूप कमी नाही भाजायचं, खूप जास्तही नाही भाजायचं, दिसतंय तुम्हाला त्या पद्धतीने भाजायचं, ज्याने कलरही आपला व्यवस्थित आला पाहिजे। तर बघू शकता तुम्ही, मी खोबरं कापून घेतलंय, कांदा असा फोडून घेतलाय। तर बघा त्याचा कलर कसा आहे, जेणेकरून असाच आपल्याला कलरमध्ये भाजायचं आहे ते सगळं। तर इथे आपण मसाला बारीक करून घेतला तो सगळा, आणि यामध्ये एक्स्ट्रा मी काहीच टाकलेलं नाही आहे, तेवढाच मसाला घेतला आहे। तर इथे आपल्याला तेल टाकायचं आहे 2 ते 3 चमचे। तुम्हाला कितपत तरी हवी आहे त्यानुसार तुम्ही तेल टाकू शकता। तर इथे मी 3 चमचे तेल टाकलं, हळद टाकली थोडी, पाव चमचा, 1 चमचाभर मिरची पावडर आणि 1 चमचाभर आपल्याला चिकन मसाला टाकायचा आहे, स्पेशल जो तुम्ही वापरत असाल तो। तर हा तेलामध्ये छान आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचा। त्यानंतर आपण जो ओला मसाला केला आहे काळा, तर तो आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे। तर इथे आता महत्त्वाची टिप आहे की हा मसाला आपल्याला चांगला मंद आचेवरती 5 ते 6 मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचा। जर कोरडा वाटला मसाला तर त्यामध्ये 2-3 थेंब पाणी टाका। तर इथे आपल्याला जेव्हा मसाला परतला आहे असं वाटतंय, तिथे महत्त्वाचं आहे 2 चमचे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे, जे मी आत्ता घातलं। तर इथे हे घालायचंच, कारण जो आपल्याला मराठवाडा स्पेशल काळं मटण आहे ती अस्सल चव पाहिजे असेल तर इथे तूप घालायचं। त्यानंतर आपण हे जी उकड केलेली आहे, तर मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण ही उकड यामध्ये टाकून द्यायची आहे। तर बघू शकता आपला कलर, आपल्या ह्या जो काळा रस्सा आहे त्याचा आत्तापासूनच मस्त वाटतोय। तर आता हा मंद गॅस करायचा, अगदीच खूप काही फुल वगैरे करायचा नाही, आणि अगदी मंद गॅसवर आपल्याला हे 7 ते 8 मिनिटासाठी पुन्हा छान हा रस्सा शिजवून घ्यायचा आहे। जसा जसा तुमचा रस्सा शिजेल तसा तसा त्याला चांगला कलर येतो। त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ आणि कोथिंबीर मी ॲड केली आहे यामध्ये। तर बघू शकता, तर इथे आपला पूर्णपणे चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे, आणि त्याचा कलर आणि तरी अगदी जबरदस्त आलेली आहे। तुम्ही बघू शकता चिकनचा काळा रस्सा अगदी परफेक्ट बनलेला आहे आपला। तर चला आपण हा वाढून घेऊयात, तुम्हाला दाखवते मी कसं झालं आहे। बघू शकता तरीही जबरदस्त आली आहे, आणि याची चव तर भन्नाट आहे। तुम्ही नक्की बनवून बघा, आणि मराठवाडा स्पेशल आहे, यामध्ये आपण एक्स्ट्राचे मसाले कोणतेही वापरलेले नाही आहेत, अगदीच गावरान पद्धतीने बनवलेलं आहे, जसं आमच्या माहेरी बनवलं जातं। तर इथे आज मी तुम्हाला माझ्या माहेरची म्हणजे मराठवाडा स्पेशल चिकन रश्श्याची रेसिपी शेअर केलेली आहे, जी अगदी आमची सिक्रेट आहे रेसिपी। तर चला, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, आणि जास्तीत जास्त शेअर करा। आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद।